नमस्कार मंडळी. तर आज बनवूया आपण मेथीची मस्त अशी भाजी. तर त्याच्यासाठी इथे कांदा टोमॅटो कट करून घेतला आहे. नंतर कढईमध्ये जिरं मोहरी लसूण टाकून घेतलं आहे. छान परतून घेतल्यानंतर कांदा टाकून घेतला आणि कांदा छान झाल्यानंतर त्याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे. तर मसाल्यामध्ये धने पावडर टाकली, थोडीशी मिरची पावडर आणि हळद. तर तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता त्याच्यामध्ये. माझ्या मुलीला आवडते ती, त्याच्यामुळे नाही टाकली. तर इथे टोमॅटो टाकून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकून छान मिक्स करून घ्यायचे आणि 2 मिनटासाठी झाकण ठेवून शिजवून घ्यायचे. तर 2 मिनटानंतर आपले टोमॅटो मस्त सॉफ्ट झाले आहेत आणि नंतर त्याच्यामध्ये मस्त धुवून घेतलेली मेथी टाकून द्यायची आणि मस्त परतून घ्यायची. नंतर 2 मिनटासाठी झाकण ठेवून फुल गॅस करून झाकून ठेवून द्यायचं. तर मस्त अशी भाजी रेडी झाली आहे. नक्की करून बघा, खूप छान होते. आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया असेच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.